नमस्कार, मी सागर जोशी. TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यामधून. पुण्याच्या सिंहगड रोड परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. पुण्यातील अनेक मुख्य रस्त्यांवर देखील पाणी साचायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील अनेक भागामध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार पाहायला मिळते आणि खडकवासला धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मुठा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सिंहगड रोड परिसरातील ही दृश्य आपण पाहतो आहोत. आता रस्त्यांवर त्याचबरोबर एकतानगर परिसर, निंबजनगर परिसर या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि याच पाण्यातून आता नागरिकांना वाट काढावी लागते आहे. सिंहगड रोड परिसरातील ही काही दृश्य आपण पाहतो आहोत. या ठिकाणी रस्त्याचं, मेट्रोचं देखील काम सुरू आहे आणि त्यामुळे रस्त्यावर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, याच पाण्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागते. तर पुण्यातील अनेक मुख्य रस्त्यांवर आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. पुण्यातील एकतानगरमधील सोसायट्यांमध्ये देखील आता पाणी शिरलंय. एकतानगरमधील वीज पुरवठा खंडित झाला. लष्कराचं पथक एकतानगर परिसरामध्ये दाखल झालंय. अनेक नागरिकांना आधीच सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. पुण्यामध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. खडकवासला धरणामधून मुठा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं रहिवासी वस्तींमध्ये देखील आता पाणी शिरलंय. प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते, पाण्याचा विसर्ग वाढू शकतो. आत्ता 35,000 क्युसेक खडकवासल्यामध्ये पाणी आहे आणि बरसगाव, टेमघर आणि पानशेत तिन्ही ठिकाणावरनं साधारणपणे 27,000 येव आहे. त्यामुळं आणि फ्री कॅशमेंटमध्ये देखील पाऊस आहे, त्यामुळं पुढच्या 1-2 तासामध्ये पाण्याची पातळी थोडी वाढेल. परंतु आपण बघताय की ऑलरेडी कालपासूनच महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं बऱ्यापैकी लोकांना सतर्क केलं होतं आज आणि काही ऑलरेडी शिफ्ट केलेलं आहे. पण पुढच्या 1-2-3 तासामध्ये पाण्याचा जर पातळी वाढायचं दक्षता घेऊन आत्ताही आपण लोकांना काढतोय. सुरक्षित ठिकाणी सकाळपासून काही नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे सर्वच ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. पण आता पुढच्या 2-3 तासामध्ये पाण्याची पातळी वाढेल असा अंदाज आहे. आत्ता आपण एक आर्मीचा कॉलम डिप्लॉय केला आहे. NDRFच्या 2 टीम ऑलरेडी डिप्लॉईड आहेत आणि PMRDA, PCMC आणि PMC या तिघांच्या पण टीम्स, म्हणजे साधारणपणे 8 टीम्स आता डिप्लॉईड आहेत. सगळे मुख्यमंत्र्यांचं, पालकमंत्र्यांचं तुमचं काय सकाळी फोनवर बोलणं झालं? कंटिन्युअस सकाळी 6 वाजल्यापासून बोलणं चालू आहे. इनफॅक्ट रात्री साधारणपणे 10:30 एक रिव्ह्यू घेण्यात आला होता. सर्व पोलीस कमिशनर, सर्व PMC, PCMC कमिशनर, विभागीय आयुक्त आणि याबरोबर NDRF आणि आर्मी, रात्री 1:30 पण एक रिव्ह्यू आम्ही घेतला होता आणि आता इमिजिएटली आता पुन्हा एकदा रिव्ह्यू साधारणपणे. पालकमंत्र्यांच्या काही सूचना आहेत का आज? तर हे काय दृश्य आपण पाहतो आहोत. लष्कर आता या ठिकाणी दाखल झालेलं आहे. लष्कराच्या बोटी देखील सज्ज आहेत. एकतानगर परिसरामध्ये रहिवासी वस्त्यांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे लष्करात देखील आता पाचारण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत आणि लष्कर आता या ठिकाणी तैनात झालेलं आहे. लष्कराच्या बोटी देखील या ठिकाणी पोहोचल्या आहेत.